राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अर्चना फाउंडेशनच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत। अर्चना घारे परब यांच्या संकल्पनेतून हे उपक्रम राबवण्यात येत आहेत। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अर्चना फाउंडेशनच्या वतीनं अटल विश्वकर्मा सन्मान योजनेसह विविध 28 योजनांच्या अंतर्गत नागरिकांसाठी विशेष नोंदणी अभियान राबवण्यात आलं होतं। या अभियानास प्रचंड प्रतिसाद मिळून अनेक नागरिकांनी नाव नोंदणी केली। यातील पात्र लाभार्थ्यांना लाभाचं वाटप करण्यात आलं। दाबोली इथं पात्र शेतकरी आणि कामगारांना राष्ट्रवादीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांच्या हस्ते या किटचं वाटप करण्यात आलं। यावेळी आपले आशीर्वाद माझ्यासाठी लाख मोलाचे असून माझ्या हातून हे सेवा कार्य अखंड घडावं हीच मनोकामना अशी भावना अर्चना घारेंनी व्यक्त केली आहे। यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे वेंगुर्ला तालुकाध्यक्ष योगेश कुबल, डॉक्टर सेल जिल्हाध्यक्ष संजीव लिंगवत, वेंगुर्ला शहराध्यक्ष सत्यवान साटेलकर, कृषी सेल तालुकाध्यक्ष बाबा टेमकर, बबन पडवळ, कुणाल पिडिये, विश्राम कोचरेकर आदी मान्यवर उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।